नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. भारताचा माजी फुटबॉलपटू डेन्झिल फॅक्रो आणि अनुभवी बॉक्सिंग अधिकारी लेनी द गामा यांनी ज्येष्ठ नेते प्रसून बॅनर्जी, पश्चिम बंगालचे क्रीडा मंत्री मनोज तिवारी आणि वकील यतीश नाईक यांच्या उपस्थितीत तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. स्वयंपूर्ण गोवा हा 1 वर्षापूर्वी आपल्या सरकारने सुरू केलेला उपक्रम गोव्यातील नागरिकांसाठी उपयुक्त ठरत असून हा उपक्रम पुढील 5 वर्ष राबवून राज्यातील प्रत्येक नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ देतानाच त्यांना विविध सुविधा उपलब्ध केल्या जातील. वर्षभरातील कार्यक्रमांचा आढावा घेतल्यास जवळजवळ 1942 उपक्रम स्वयंपूर्ण गोवा अंतर्गत सरकारने राबवले, अशी माहिती मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी दिली. पणजी परिसरातील अनेक रस्ते खड्डेमय झाले असून महापालिका आणि गोवा सरकार ते खड्डे भरण्यास अपयशी ठरले आहे. सरकारला जागे करण्यासाठी हे खड्डे फोटोग्राफी स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचे वरद महादोळकर यांनी सांगितले. गावकरवाडा कळंगूट येथील एका हॉटेलमध्ये बनावट कॉल सेंटर सुरू करून अमेरिकेतील नागरिकांना गुन्हे केल्याची तसेच कर चुकविल्याची धमकी अमेरिकन सरकारच्या वतीने देत फसवणूक करीत लुटणाऱ्या टोळींचा पर्दाफाश करण्यात आला. कळंगूट पोलिसांनी यात 7 जणांना अटक केली आहे. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.